Hello students, now let us start with the next part of this chapter, enzymes and the lipids, and second part is the lipids. Now, lipids are also a naturally occurring compounds. They are occurs in nature, and this lipid contains carbon, hydrogen, oxygen, nitrogen, and phosphorus. All these it includes all these elements. All living organism contains more than one type of the lipids, and these are the important components of the, components of a living cell. Now, what happens? These biomolecules are very important biomolecules because their energy level, energy high energy value. They are having high energy value, and that's why they act as a energy source in a living cell. So, let us see what is the definition. Then, lipids are biomolecules that are generally insoluble in water, containing fatty acids as a major component, and they are esters of fatty acids or and alcohols. हे लिपिड्स जे जनरली काय आहेत, हे इन्सोल्युबल इन वॉटर आहेत, हे बायोमॉलिक्यूल आहेत, आणि त्यांच्यामध्ये काय असतं, फॅटी ॲसिड जे आहे, फॅटी ॲसिड हा मेजर कंपोनंट त्याच्यामध्ये असतो, फॅटी ॲसिड्स त्याच्यामध्ये असतात, आणि ते काय आहेत, इस्टर्स ऑफ फॅटी ॲसिड्स अँड अल्कोहोल्स. इस्टर्स कसले इस्टर आहेत, ते फॅटी ॲसिडचे इस्टर आहेत किंवा ते अल्कोहोल आहेत. आता हे लिपिड जे आहेत, जे रेंजेस इन वाईड रेंज ऑफ बायोमॉलिक्युल्स. लिपिड्स आर ए लार्ज रेंज बायोमॉलिक्युल्स. त्यांच्यामध्ये काय काय आहेत, ऑइल्स आहेत, फॅट आहे, फॉस्फोलिपिड्स आहेत, वॅक्सेस आहेत, स्टिरॉल्स आहेत, हार्मोन्स आहेत, आणि मेनी अदर मोर कंपाऊंड्स आर द लिपिड्स. त्यांना आपण काय म्हणतो, लिपिड असं म्हणतो. आता हे काय आहेत की ते वॉटरमध्ये इनसोल्युबल आहेत, पण काही लिपिडचे मॉलिक्यूल आहेत, समटाईम्स दे आर स्पेरिंगली सोल्युबल इन वॉटर. ते कधी ॲक्च्युली मेजर लिपिड्स आर इनसोल्युबल इन वॉटर, पण काही लिपिड जे आहेत ते काय, दे आर इनसोल्युबल इन वॉटर. सो लिपिड्स हे काय आहेत, आर कम्प्लिटली सोल्युबल इन नॉन पोलर ऑर्गॅनिक सॉल्व्हंट जे असतील, म्हणजे सॉल्व्हंट पोलर नाही आहे, जसे क्लोरोफॉर्म, इथर किंवा बेन्झिनसारखे सॉल्व्हंट जे आहेत, दोज आर द नॉन पोलर सॉल्व्हंट्स. आणि या सॉल्व्हंट्समध्ये काय आहेत, मग अशा प्रकारचे जे लिपिड मॉलिक्युल्स आहेत ते काय असतात, सोल्युबल असतात. आता आपण बघू फंक्शन्स ऑफ द लिपिड मॉलिक्युल्स काय आहेत. आता हे लिपिड मॉलिक्युल्स हॅव्हिंग ए नंबर ऑफ बायोलॉजिकल फंक्शन्स. काही इम्पॉर्टंट फंक्शन जे आहेत आपल्याला लिव्हिंग सेलमध्ये किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये ते आपण बघू. पहिला जो त्याचा इम्पॉर्टंट फंक्शन आहे ते दे ॲक्ट्स ॲज ए स्ट्रक्चरल कॉम्पोनंट ऑफ द सेल मेम्ब्रेन. हे सेल मेम्ब्रेन तयार होत असताना त्याचं स्ट्रक्चर तयार होण्यासाठीची मदत करणारे इम्पॉर्टंट पार्ट त्याचा आहे सेल मेम्ब्रेनचा. नंतर दे आर इम्पॉर्टंट सोर्स ऑफ द एनर्जी. मेन काय त्याच्यामध्ये एनर्जी सोर्स, हे एनर्जी सोर्स फॉर द ऑर्गॅनिझम्स, अँड दे आर स्टोर्ड इन ए डायपोज टिश्यू इन द फॉर्म ऑफ ट्रायग्लिसराइड्स. ट्रायग्लिसराइडच्या फॉर्ममध्ये ते आपल्याला होता ॲडिपोज टिश्यूज जे असतात, ते ॲडिपोज टिश्यूजमध्ये ते स्टोअर केले जातात. दे आर द मेजर सोर्स ऑफ द एनर्जी. एनर्जीचे ते सोर्स म्हणून ॲक्ट होतात. ते ॲक्ट्स ॲज ए इन्सुलेटिंग मटेरियल अँड मेक प्रोटेक्टिव्ह कोटिंग ऑन द सरफेस ऑफ ऑर्गन्स अँड द टिश्यूज. टिश्यूजवरती प्रोटेक्टिव्ह कोटिंग म्हणजे प्रोटेक्शनचं काम करतात. ते हार्ड असल्यामुळे ते प्रोटेक्टिव्ह कोटिंग म्हणून ते सरफेसवरती किंवा त्यांच्यामध्ये ते वॉटर, काही जे काही लिपिड्स आहेत त्याच्यामध्ये दे आर हायड्रोफोबिक इन नेचर असल्यामुळे ते कोटिंगवरती असतात आणि ऑर्गन किंवा टिश्यूचं ते काय करतात, प्रोटेक्शन करायचं काम करतात. आणि चौथा इम्पॉर्टंट त्याचा जो फंक्शन आहे त्याचं, दे ॲक्ट ॲज ए इसेन्शियल न्यूट्रियंट फॉर द ऑर्गॅनिझम्स. न्यूट्रियंट्स आहेत, त्या न्यूट्रियंट्समधून आपल्याला काय मिळणार असते, पुढे एनर्जी मिळणार असते. बेसिकली ते आर द एनर्जी सोर्स आहेत. आणि फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये फॅट सोल्युबल विटॅमिन्स, विटॅमिन्स वेगवेगळे ए, डी, ई, के, हे फॅटमध्ये सोल्युबल असणारे विटॅमिन्स आहे. आणि इसेन्शियल फॅटी ॲसिड्स कुठले आहेत, ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे आहेत ते आर ॲक्ट ॲज अ न्यूट्रियंट सोर्स. आणि ह्या न्यूट्रियंट्समधनं काय होतं, मग आपल्याला एनर्जी आपल्याला मिळते. सो दॅट्स वाय द लिपिड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ ए सेल ॲक्च्युअली ऑर इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. नाऊ लेट अस सी द क्लासिफिकेशन ऑफ लिपिड्स. लिपिड्स जे आहेत त्यांचं क्लासिफिकेशन आपल्याला दिलेलं आहे. लिपिड्स दोन प्रकारचे लिपिड्स आहेत, एक आहे सिम्पल लिपिड आणि दुसरं आहे कॉम्प्लेक्स लिपिड. आता कॉम्प्लेक्स जो लिपिड आहे पुन्हा त्याचे 3 पार्ट याच्यामध्ये, 3 टाईप आहेत त्याच्यामध्ये. वॅक्सेस आहेत, फॉस्फोलिपिड्स आहेत आणि स्पिंगोलिपिड्स आहेत. लिपिडचे
सिम्पल क्लासिफिकेशन आहे. तर आपण बघणार त्याच्यामध्ये 1 बाय 1 जे क्लासिफिकेशन आहे ते आपण बघूया. आधी जे आहेत आता लिपिड्स जे आहेत त्यांचं क्लासिफिकेशन 2 ग्रुपमध्ये ऑन द बेसिस ऑफ देअर स्ट्रक्चर अँड केमिकल जे केलेलं आहे. सिम्पल लिपिड्स आणि कॉम्प्लेक्स लिपिड आपण पाहिलं. आता बघू आपण सिम्पल लिपिड्स. सिम्पल लिपिड्स काय आहेत? इस्टर्स ऑफ फॅटी ॲसिड्स आणि ग्लिसरॉल. ते काय आहेत? इस्टर्स ऑफ फॅटी ॲसिड्स आणि ग्लिसरॉल. They do not contain any other component or group. For example, triglycerides are the most common example of the simple lipids. आणि त्यांना म्हणतो आपण कॉमनली ऑइल्स आणि फॅट्स असं म्हणतो. जे ट्राय असाइल ग्लिसरॉल जो आहे त्यांना आपण काय म्हणतो? ऑइल्स किंवा फॅट्स असं आपण म्हणतो. आणि हे आहेत सिम्पल लिपिड. दुसरं जे लिपिड आहे ते म्हणजे कॉम्प्लेक्स लिपिड. या कॉम्प्लेक्स लिपिडमध्ये काय असतं? इस्टर्स ऑफ फॅटी ॲसिड्स आणि अल्कोहोल आहेत. ॲडिशन टू इस्टर ऑफ फॅटी ॲसिड्स आणि अल्कोहोल. कॉम्प्लेक्स लिपिडमध्ये काय असतं? फॅटी ॲसिड आणि इस्टर तर कॉमन आहे, सिम्पल लिपिडमध्ये पण असतं. तर त्याच्यामध्ये काय आहे? कॉम्प्लेक्स लिपिड कंटेन्स सम अदर ग्रुप्स. त्याच्यामध्ये इतर ग्रुप जे आहेत ते देखील प्रेझेंट असतात. ते इतर ग्रुप कुठले आहेत मग? फॉस्फेट ग्रुप असेल, नायट्रोजिनस ग्रुप असेल, हे ते ग्रुप त्याच्यामध्ये काय असतात? प्रेझेंट असतात. म्हणजे फॉस्फरस आणि नायट्रोजन हे ग्रुप कंटेनिंग ग्रुप त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. फॉर एक्झाम्पल फॉस्फोलिपिड्स आहेत, स्पिंगोलिपिड्स आहेत. वॅक्सेसवरती पाहिल्याप्रमाणे आपण हे त्याचं झालं क्लासिफिकेशन. म्हणजे त्याची 2 मेन टाईप आहेत त्याच्यामध्ये. आणि सिम्पल लिपिड्सचं असाइल ग्लिसरॉल एक सिम्पल लिपिड आहे. आणि मात्र कॉम्प्लेक्स लिपिडचे 3 पार्ट आहेत त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये फॉस्फोलिपिड्स आहेत, स्पिंगोलिपिड्स आहे आणि वॅक्सेस आहेत. आता आपण बघू फॅटी ॲसिड्स. व्हॉट आर द फॅटी ॲसिड्स? आता जे आहेत आपल्याला माहिती आहे लिपिड्स जे आहेत फॅटी इस्टर्स ऑफ फॅटी ॲसिड्स आहेत. हे फॅटी ॲसिड्स काय? आता आपण आधी बघू. फॅटी ॲसिड्स आर द मेजर कॉम्पोनंट ऑलमोस्ट ऑफ एव्हरी लिपिड. लिपिडचा तो काय आहे? फॅटी ॲसिड्स हे लिपिड जे आहेत फॅटी ॲसिडचे फॅटी ॲसिड जे आहेत ते लिपिडचे इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहेत. ते कुठे? ते लार्ज अमाऊंटमध्ये आपल्याला सेलमध्ये प्रेझेंट असतं. ते प्रेझेंट इन लार्ज अमाऊंट अँड दे आर इम्पॉर्टंट स्ट्रक्चरल युनिट्स ऑफ द लिपिड्स. हे लिपिड जे तयार झालेले असतात त्याचे ते इम्पॉर्टंट स्ट्रक्चर तयार करण्याचं काम हे फॅटी ॲसिड्स करतात. म्हणजे लिपिड जे आहेत ते फॅटी ॲसिडपासून ते आपल्याला तयार झालेले असतात लिपिड्स. त्यामुळे त्यांना आपण काय म्हणतो? बिल्डिंग ब्लॉक्स. देअरफॉर दे आर कॉल्ड बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ द लिपिड. म्हणजे काय? फॅटी ॲसिड्स आर ए बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ लिपिड्स. लिपिड्स तयार करण्यासाठी फॅटी ॲसिड्स हे इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहेत. त्याची डेफिनेशन काय मग? फॅटी ॲसिड्स आर द लॉंग चेन कार्बोक्सिलिक ॲसिड. ते काय? कार्बोक्सिलिक ॲसिड म्हणजे ज्यांच्यामध्ये काय असतो? COOH ग्रुप प्रेझेंट असलेले ग्रुप असतात. फॅटी ॲसिड्स आर लॉंग कार्बोक्सिलिक ॲसिड कंटेनिंग 4 to 30 कार्बन ॲटम्स इन ए स्ट्रेट चेन अलॉंग विथ द कार्बोक्सिल ग्रुप. स्ट्रेट चेनमध्ये कार्बन ॲटमची 4 ते 30. मग फॅटी ॲसिड्स काय आहेत? मग हे कार्बोक्सिलिक ॲसिड कंटेनिंग कंपाऊंड आहेत ज्याच्यामध्ये 4 ते 30 कार्बन ॲटमची स्ट्रेट चेन आपल्याला प्रेझेंट असते. आता आपल्याला काही कॉमन फॅटी ॲसिड्स आहेत त्यांचे इथे एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. ब्युटारिक ॲसिड, पाल्मिटिक ॲसिड, स्टेरिक ॲसिड, ओलिक ॲसिड, हे सगळे आहेत हे फॅटी ॲसिड्स आहेत. त्याच्यामध्ये काय? कार्बनची चेन आहे विथ द फंक्शनल ग्रुप COOH. आता नंबर ऑफ कार्बन जे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नंबर ऑफ कार्बन्स प्रेझेंट असतात. त्याच्यामध्ये वरचे 3 जर पाहिले ते सॅच्युरेटेड आहेत आणि खालचे जर आपण 4 आणि 5 नंबरचे ओलिक ॲसिड किंवा लिनिओलिक ॲसिड जर आपण पाहिले तर ते कसे आहेत? आपल्याला हे डबल बॉन्ड कंटेनिंग म्हणजे अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आपल्याला आहेत. आता बघू आपण हे जे काही फॅटी ॲसिड्स असतील आता वरती दिलेले ॲसिड्स आहेत की यांच्यामध्ये कार्बनची लॉंग चेन असते. त्यांचं नॉमेनक्लेचर कसं केलं जातं हे आपण बघणार आहोत. आता फॅटी ॲसिड्समध्ये काय असतं? प्रत्येक फॅटी ॲसिड्समध्ये कार्बनची चेन जी आहे नंबर ऑफ कार्बन जे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आणि त्याच्यामध्ये काही कार्बन्स काही कंपाऊंड्समध्ये मग नंबर ऑफ डबल बॉन्ड्स असतात. ते विशिष्ट पोझिशनला ते आपल्याला फॉर्म झालेले असतात. त्यामुळे हेन्स फॅटी ॲसिड्स आर सिम्बोलाइज्ड बाय द शॉर्ट हँड नोटेशन दॅट डेसिग्नेट्स द लेंथ ऑफ द कार्बन चेन, नंबर अँड पोझिशन ऑफ डबल बॉन्ड. त्याच्या नॉमेनक्लेचरमध्ये काय असतं? मग किती कार्बनची चेन आहे आणि त्या कार्बनच्या चेनमध्ये कुठल्या पोझिशनला किती नंबरच्या कार्बनला डबल बॉन्ड आहे हे मेन्शन केलेलं असतं. देअरफॉर इट इज डोनेटेड बाय. आता बघा वरती पाल्मॅटिक ॲसिड दिलेलं आहे इथे. या पाल्मॅटिक ॲसिडमध्ये काय आहे? इट इज डिनोटेड. त्याचं जर स्ट्रक्चर पाहिलं आपण तर CH3 CH2 14
COOH. म्हणजे त्याच्यामध्ये हे 14 आणि 14, 15 आणि 16 कार्बन ॲटम एकूण होतात. पुन्हा इथे लिहितो CH3. इथं काय आहे, हा एक कार्बन झाला. नंतर आहे CH2 ग्रुप. किती आहेत त्याच्यामध्ये? एकूण 14 CH2 ग्रुप सिक्वेन्समध्ये आहेत. आणि पुन्हा आहे COOH ग्रुप. म्हणजे कार्बनची संख्या एकूण किती झाली? 1 हे 14 अधिक 1 15 आणि अधिक 1 हा 16. ह्याच्यामध्ये एकूण 16 कार्बन ॲटम्स आहेत. म्हणून ह्याचं काय, आणि याच्यामध्ये डबल बॉन्ड प्रेझेंट नाही ह्या मॉलिक्युलमध्ये. म्हणून त्याचं जे काही नॉमेनक्लेचरमध्ये काय तर 16 ह्याच्यामध्ये काय येतं मग 16e⁻⁴ म्हणजे डबल बॉन्ड नसल्यामुळे हे पाल्मॅटिक ॲसिड आहे. वेअर द फर्स्ट 16 इंडिकेट्स द नंबर ऑफ कार्बन ॲटम. पहिलं 16 आकडा काय दाखवतो, किती कार्बन प्रेझेंट आहेत फॅटी ॲसिड्समध्ये. आणि 0 फिगर काय दाखवते, हे डबल बॉन्डची संख्या दाखवते. म्हणजे इथे डबल बॉन्ड 0 आहे. म्हणून हे पाल्मॅटिक ॲसिड आहे. कसं आहे, हे सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आपल्याला आहे. 16 हे पाल्मॅटिक ॲसिड सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड अशा प्रकारे. आता सेकंड फिगर जे आहे नंबर ऑफ डबल बॉन्ड प्रेझेंट दाखवतं आणि पोझिशन ऑफ डबल बॉन्ड जर असेल, जर डबल बॉन्ड असेल त्याच्यामध्ये तर डबल बॉन्ड कशाने इंडिकेट केला जातं, तसं ट्रायंगल दाखवला जातो डबल बॉन्डने. त्याची पोझिशन दाखवली जाते. तर बघू कसं दाखवलं जातं. आता फॉर एक्झाम्पल इथं ओलिक ॲसिड दिलेलं आहे. ओलिक ॲसिड जे आहे याच्यामध्ये काय आहे, आता आपण जर मोजलं आपण ओलिक ॲसिडमध्ये तर हा 1, नंतर हे 7 8 9 आणि हे 7 9 आणि 7 16 आणि हा एक 17 कार्बन ॲटम 18 कार्बन ॲटम आहे. 1 8 7 आणि 1 8 9 10 7 17 आणि 1 18. एकूण याच्यामध्ये किती आहे 18 कार्बन ॲटम्स. आपण लिहिलं 18. बरं, आता आपण पुढचा जो असतो E⁻⁴ डबल बॉन्डची पोझिशन आपण दाखवतो. याच्यामध्ये डबल बॉन्ड कुठल्या पोझिशनला आहे, आपण जर मोजलं याच्यामध्ये तर डबल बॉन्ड जो आहे तो एक डबल बॉन्ड आहे त्याच्यामध्ये. तो एक डबल बॉन्ड कुठल्या पोझिशनला आहे, कार्बन नंबर जर आपण मोजले फंक्शनल ग्रुपपासून 7, हे बघा इथे कार्बन जर मोजला आपण, हा 1 हे 7 8 आणि हा 9. हा 9 नंबरच्या कार्बनला इथं 9 नंबरचा कार्बन जो आहे त्याला डबल बॉन्ड आहे. म्हणजे बघा हा कार्बन नंबर 1 आहे COOHचा. COOHचा कार्बन नंबर 1. नंतर हे 7 कार्बन आहेत, हे 7 कार्बन आणि हा एक आहे I कार्बन जे 7 8 आणि 9 नंबरच्या कार्बनला 18 कार्बन आहेत. 9 नंबरच्या कार्बनला काय आहे डबल बॉन्ड आहे. तो किती आहे, नंबर ऑफ डबल बॉन्ड 1 आहे. पहिले डबल बॉन्ड नव्हता म्हणून 0 होतं. इथं नंबर ऑफ डबल बॉन्ड 1 आहे आणि तो पोझिशन किती आहे Δ⁻⁹ असं आपण दाखवतो. म्हणजे 9व्या पोझिशनला तो काय आहे डबल बॉन्ड आहे. असं त्याचं नॉमेनक्लेचर केलं जातं, सिम्बोलाइज केलं जातो. अशा प्रकारे बघा 18 एक डबल बॉन्ड असल्यामुळे 1 लिहिलं आहे. 18 कार्बन असल्यामुळे 18 लिहिलं. एक डबल बॉन्ड असल्यामुळे 1 लिहिला. तो डबल बॉन्ड जो आहे Δ⁻⁹ म्हणजेच 9व्या पोझिशनला हा डबल बॉन्ड आहे असं त्याचा अर्थ होतो. सो नॉमेनक्लेचरमध्ये अशा प्रकारे ह्या फॅटी ॲसिडचं नॉमेनक्लेचर आपल्याला केलं जातं. अशा प्रकारे पुढचा जो आहे आपल्याला नंबर ऑफ कार्बन्स आपण सिम्बोलाइज केले. इथं प्रेझेंट 9व्याला होता. आता बघू पुढचं जे फॅटी ॲसिड्स दिलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये काय 18 म्हणजे एकूण कार्बन काय त्याच्यामध्ये लिनोनिक ॲसिडमध्ये 18 कार्बन आहेत. आपण जर मोजले याच्यामध्ये तर एकूण 18 कार्बन आहेत. आणि त्याच्यामध्ये 18 कार्बन असल्यामुळे तो 18 लिहिलेला आहे. आणि डबल बॉन्ड किती आहेत तर इथं जे आहे हा जो फंक्शनल ग्रुप आहे याच्यामध्ये ते फंक्शनल ग्रुप किती आहे 18 कार्बन आहेत. आणि फंक्शनल ग्रुप इथं ट्वाईस लिहिलेला आहे CH डबल बॉन्ड CH CH2 किती आहे 2 आहे. म्हणजे डबल आहे म्हणजे हा एक डबल बॉन्ड आणि ट्वाईसचा 2 म्हणजे एकूण त्याच्यात आहे 2 डबल बॉन्ड. आणि ते डबल बॉन्डची पोझिशन किती आहे का त्याच्यामध्ये जर आपण 9 आणि 12 पोझिशनला ते डबल बॉन्ड येतात. कारण इथं कसं आहे हा एक 6 हे कार्बन आहे, हा 7वा म्हणजे हा 1 आणि 6 7वा आणि 8 आणि 9 आलं का लक्षात 8 आणि 9. आणि दुसरा ग्रुप जर लिहिला तर तो होतो 12ला. म्हणजे त्याचं डबल बॉन्डची पोझिशन मग 9 आणि 12 अशा प्रकारे पोझिशन
ही लिहिली जाते डबल बॉन्डची. तो अशा प्रकारे आपण हे डबल बॉन्ड जे आहेत आपण हे मेन्शन करू शकतो मॉलिक्युल्समध्ये. त्यामुळे त्याचं मग त्याचं जे नॉमेनक्लेचरमध्ये लिहिलं 18⁻², Δ⁻⁹ आणि 12, म्हणजे 18 कार्बन आहेत, 2 डबल बॉन्ड आहेत, डबल बॉन्डची पोझिशन 9वा कार्बन आणि 12व्या कार्बनला काय आहे डबल बॉन्ड आहे. अशा प्रकारे त्यांचं काय केलं जातं नॉमेनक्लेचर केलं जातं. आता आपण बघू ट्राय असाइल ग्लिसरॉल जो आहे हे ट्राय असाइल ग्लिसरॉल्स आर इस्टर्स ऑफ ग्लिसरॉल्स. ते काय आहेत सिंपल लिपिड आहे, हा इस्टर्स ऑफ ग्लिसरॉल आहे आणि 3 फॅटी ॲसिड्स. त्याच्यामध्ये काय असतात 3 फॅटी ॲसिड्स असतात. दे आर ऑब्टेन बाय द इस्टिफिकेशन ऑफ 3 मॉलिक्युल्स ऑफ फॅटी ॲसिड्स विथ OH. 3 मॉलिक्युल फॅटी ॲसिड्सचं इस्टिफिकेशन केलं OH बरोबर तर आपल्याला तयार होतो ट्राय असाइल ग्लिसरॉल. दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज ट्रायग्लिसराइड्स. त्यांना आपण काय म्हणतो ट्रायग्लिसराइड्स देखील म्हणतो. तर हे ट्रायग्लिसराइड्स आहेत प्लॅन्टमध्ये अबंडंट मुबलक प्रमाणामध्ये आढळून येतात प्लॅन्ट आणि ॲनिमल सेलमध्ये. and they are the main constituent of the adipose fat commonly known as a body fat. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बॉडीमध्ये फॅट्स असतात आणि बॉडी फॅट्स आर नथिंग बट दी ट्रायग्लिसराइड्स त्याला आपण म्हणतो किंवा ट्राय असाइल ग्लिसरॉल्स आपण त्याला म्हणतो. ट्राय असाइल ग्लिसरॉल्स आपण त्यांना म्हणतो आणि हे ट्राय असाइल ग्लिसरॉल्स याला बॉडी फॅट आपण असं म्हणतो. आणि दे आर प्रेझेंट इन व्हेजिटेबल ऑइल और व्हेजिटेबल फॅट इन सीड्स इन मेनी प्लांट्स. फॉर एक्झाम्पल कुठल्या प्लांट्समध्ये असतं ते ऑलिव्ह ऑइल आहे, पाम ऑइल आहे, सोयाबीन आहे, राईस ब्रॅन आहे, कोका बटर आहे. हे कॉमनली व्हेजिटेबल सोर्सेस आहेत. हे लिपिडचे सोर्सेस. दीज आर द लिपिड्स. आपल्याला माहिती आहे ट्रायसेरल ग्लिसरॉलचा लिपिड. हे त्याचं स्ट्रक्चर दिलेलं आहे बघा. याच्यामध्ये काय आहे 3 प्रकारचे बघा. याच्यामध्ये 3 जे ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये 3 फॅटी ॲसिड्स त्याच्यापासून बनलेले असतात. या फॅटी ॲसिड्स तिथं असतात ॲक्च्युली आणि हा आपण इथं बॉन्ड कट केला आणि H ठेवला COOH आणि सॉरी इकडे आणि त्याचं OH बरोबर रिॲक्शन केली तर हे फॅटी ॲसिड्स आपल्याला इस्टिफिकेशन रिॲक्शनने मिळतात. हे त्याच्यामध्ये बघा इस्टर आहे. हे इस्टर कसं आहे तर इस्टरचा जनरल फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे R. इस्टरचा जनरल फॉर्म्युला आपल्याला माहिती काय R C डबल बॉन्ड OR डॅश. हा काय असतो इस्टरचा जनरल फॉर्म्युला असतो. आणि याच्यामध्ये पण मग इस्टर आहे म्हणजे कसं हा CH2R ग्रुप आहे, नंतर सॉरी हा R ग्रुप आहे, हा C डबल बॉन्ड O आणि OR म्हणजे इस्टर. असे हे 3 ग्रुप याच्यामध्ये 1, 2 आणि 3 म्हणजे 3 फॅटी ॲसिड्स 3 OH ग्रुप बरोबर जेव्हा रिॲक्ट करतो त्यावेळेला तयार होतं आपल्याला ट्राय असाइल ग्लिसरॉल कंपाऊंड आपल्याला तयार होतं. हे त्याचं स्ट्रक्चर आहे. आता हे स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्ये नेचर ऑफ टाय याचं सॉलिड इन नेचर लिक्विड असतं ॲट रूम टेम्परेचर. तो सॉलिड असतं किंवा लिक्विड असतं. इट डिपेंड्स अपॉन द प्रेझेन्स ऑफ सॅच्युरेटेड ऑर अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स इन द ट्राय असाइल ग्लिसरॉल. त्या असाइल ग्लिसरॉलमध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असेल किंवा अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असेल त्यानुसार तो लिक्विड किंवा सॉलिड फॉर्ममध्ये प्रेझेंट असतो. त्याच्यामध्ये जे फॅटी ॲसिड जर अनसॅच्युरेटेड असेल तर तो काय असतो लिक्विड असतो रूम टेम्परेचरला. फॅटी ॲसिड जर अनसॅच्युरेटेड असेल तर ट्राय असाइल ग्लिसरॉल हा लिक्विड फॉर्ममध्ये असतो आणि रूम टेम्परेचरला आणि त्याला आपण म्हणतो ऑइल. त्याला त्यावेळेला काय म्हणतो ऑइल म्हणतो. आणि फॅटी ॲसिड जर सॅच्युरेटेड असेल तर तो रूम टेम्परेचरला काय असतो सॉलिड असतो आणि त्याला आपण काय म्हणतो ऑइल, त्याला फॅट असं आपण म्हणतो. एक गोष्ट अजून लक्षात घ्या ट्राय असाइल ग्लिसरॉल हे लिपिड आहे. हे सिंपल लिपिड आहे. ते 3 प्रकारच्या ॲसिडची रिॲक्शन OH ग्रुप बरोबर होऊन इस्टिफिकेशनने तयार झालेले असतात. हे ॲसिड जे आहे के ॲसिड ट्रायसराइल ग्लिसरॉल हे सिंपल लिपिड आहे आणि ते 2 फॉर्ममध्ये प्रेझेंट असतं. लिक्विड फॉर्ममध्ये प्रेझेंट असेल आर इन द सॉलिड फॉर्ममध्ये प्रेझेंट असेल ॲट अ रूम टेम्परेचर. त्याच्यामध्ये जर अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतील तर ॲट रूम टेम्परेचर ते काय असतं ऑइल म्हणजे लिक्विड म्हणून असतं. आणि त्याच्यामध्ये जर सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असेल तर ते रूम टेम्परेचरला फॅट म्हणून आपल्याला म्हणजे सॉलिड म्हणून ते प्रेझेंट असतं. सो हे त्या केमिकल जे काही स्ट्रक्चर आहे मग त्याच्यानुसार हे ट्राय असाइल ग्लिसरॉलचे आहे ते 2 टाईपमध्ये डिवाईड केले गेले डिपेंडिंग अपॉन द केमिकल स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये कुठलं आहे
दोन आहेत मग, एक सिम्पल ट्रायसाइल ग्लिसरॉल आणि दुसरं आहे मिक्स्ड ट्रायसाइल ग्लिसरॉल. सिम्पल ट्रायसाइल ग्लिसरॉलमध्ये काय असतं, वन टाईप ऑफ फॅटी ॲसिड्स म्हणजे R1, R2, R3 ग्रुप असलेले. फॉर एक्झाम्पल पाल्मॅटिक ॲसिड कंटेन्स ओनली पाल्मॅटिक ॲसिड आणि स्टिरीन कंटेन्स ओनली स्टिरिक ॲसिड. म्हणजे एकाच प्रकारचा ॲसिड किंवा फॅटी ॲसिड्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतील, त्याला आपण म्हणतो सिम्पल लिपिड्स. आणि बाकीच्यांमध्ये कसं असतं, मिक्स्ड ट्रायसाइल ग्लिसरॉल्समध्ये मोर दॅन वन टाईप ऑफ द फॅटी ॲसिड. फॉर एक्झाम्पल 1 palmitoडायस्ट्रेन हा जो काही ॲसिड आहे याच्यामध्ये काय असतं, पाल्मॅटिक ॲसिड पण असतं आणि स्टिरिक ॲसिड, हे दोघी आपल्याला प्रेझेंट असतात. आता आपण बघू मग हायड्रोलिसिस ऑफ ट्रायसाइल ग्लिसरॉल्स. ट्रायसाइल ग्लिसरॉलचं हायड्रोलिसिस जर केलं तर आपल्याला काय मिळतं, ग्लिसरॉल आणि मिक्सचर ऑफ फॅटी ॲसिड्स. ग्लिसरॉल मिळतो आणि अल्कलाईन हायड्रोलिसिस जर केलं त्याचं, तर समजा दोन प्रकारचे हायड्रोलिसिस इथं दाखवलेले. अल्कलाईन हायड्रोलिसिस जर केलं NaOH बरोबर, तर त्यावेळेला आपल्याला काय होतं, सोडियम पोटॅशियम साल्ट, सोडियम साल्ट मिळेल. KOH बरोबर केलं तर पोटॅशियम साल्ट, NaOH बरोबर जर रिॲक्शन कॅरी आउट केली तर सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिड्स आपल्याला मिळतं. बघा, NaOH बरोबर ग्लिसरॉलची रिॲक्शन केली त्यावेळेला ग्लिसरॉल आपल्याला मिळेल प्लस नंबर ऑफ फॅटी ॲसिड्स आपल्याला मिळतात, सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिड्स आपल्याला मिळतात. किंवा त्याचं ॲसिड बरोबर हायड्रोलिसिस केलं, ॲसिड युजिंग जर आपण हायड्रोलिसिस केलं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काय मिळतं आपल्याला, ग्लिसरॉल मिळतात आणि मिक्सचर ऑफ फॅटी ॲसिड्स मिळतो. आणि अल्कलाईन हायड्रोलिसिस ट्रायसाइल ग्लिसरॉलचं जर अल्कलाईन हायड्रोलिसिस केलं तर यालाच काय म्हणतो आपण, सॅपॉनिफिकेशन असं आपण म्हणतो. सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिड्स मिळतात, म्हणजेच काय म्हणतात, सोप फॉर्मेशन, साबण ज्याला आपण म्हणतो ते तयार होतात. ट्रायसाइल ग्लिसरॉल when hydrolyzed with the base like NaOH or KOH, they produces a sodium salt of fatty acids. That means they produces a soap, and that that process of hydrolysis is called as a saponification. त्याच प्रोसेसला आपण काय म्हणतो, सॅपॉनिफिकेशन असं आपण म्हणतो. आता आपण बघू सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू, ऑइलची सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू काय असते. सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू ऑफ ऑइल इज डिफाइंड ॲज, त्याची सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू म्हणजे काय, डिफाइंड ॲज द नंबर ऑफ मिलीग्रॅम ऑफ पोटॅशियम हायड्रॉक्साईड रिक्वायर्ड फॉर द कंप्लीट हायड्रोलिसिस ऑफ 1 ग्रॅम ऑफ ऑइल. 1 ग्रॅम ऑफ ऑइलला हायड्रोलिसिस करण्यासाठी जेवढं पोटॅशियम हायड्रॉक्साईड लागेल त्यालाच म्हणतात त्याची सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू. म्हणजे इथं वरती जे ॲसिड दिलेलं आहे ट्रायसाइल ग्लिसरॉल, याला किती आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड असेल किंवा सोडियम हायड्रॉक्साईड किती लागतं त्याच्या सगळ्या मॉलिक्युल्सला सॅपॉनिफाय करण्यासाठी, ती व्हॅल्यू म्हणजे काय असतं, सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू. ॲक्च्युअल प्रॅक्टिस, a known amount of oil is replaced with excess of alcoholic KOH for about 1 hour. Then quantity of unreacted KOH is determined by titration with standard acid solution, and for that quantity KOH required for hydrolysis is determined. आता मग ही सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू कसं काय कॅल्क्युलेट केली जाते, तर आपल्याला नोन अमाऊंटमध्ये जे काही KOH असेल हे KOH काय केलं जातं, नोन अमाऊंटमधलं KOH, हे नोन अमाऊंटमधलं KOH जे आहे हे KOH ऑइलबरोबर काय केलं जातं, त्याला मिक्स केलं जातं. म्हणजे किती अमाऊंटमध्ये आपल्याला माहिती आहे त्याला ऑइलबरोबर मिक्स करू, म्हणजेच फॅटी ॲसिड्सबरोबर मिक्स करू, ग्लिसरॉलबरोबर मिक्स करू, त्यावेळेला काय होईल, त्याचं रूपांतर कशामध्ये होईल, सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिडमध्ये होईल. सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिडमध्ये रूपांतर झालं तर बाकीचं KOH कशासाठी वापरलं जाईल, बघ, सोडियम साल्ट ऑफ फॅटी ॲसिडमध्ये. KOH किती घेतलेलं आहे आपल्याला माहिती आहे, मग उरलेलं जे काही KOH असेल, ॲसिड बेस टायट्रेशन म्हणजे ॲसिडबरोबर ट्रायट्रेट केलं तर उरलेलं KOH आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. उरलेलं KOH कॅल्क्युलेट केलं म्हणजे किती KOH वापरलं गेलं त्याची झाली सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू. अशा प्रकारे सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू जी आहे ती आपण काय करतो, कॅल्क्युलेट करू शकतो. आता सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू हा इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे टू डिटरमाइन द फूड व्हॅल्यू ऑफ ऑइल in terms of free fatty acids present in the oil due to the natural hydrolysis. म्हणजे सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू हा कशासाठी इम्पॉर्टंट आहे,
तर त्याच्या फूड व्हॅल्यू ऑइलची काढण्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट आहे. जेवढं त्याची सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू जास्त तेवढी त्याची फूड व्हॅल्यू जास्त. इट इज इम्पॉर्टंट फॉर द डिटर्मिनेशन ऑफ चेन लेंथ ऑफ द फॅटी ॲसिड्स इन द ऑइल. ऑइलमध्ये किती कार्बन आहेत असलेली चेन प्रेझेंट आहे ते देखील याच्या सहाय्याने आपल्याला काढता येऊ शकतं. अशा प्रकारे हे झालं सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू. पुढची व्हॅल्यू जी आयोडीन व्हॅल्यू. Iodine value of oil is defined as amount of iodine in gram consumed by the 100 grams of oil. It is called as a iodine number. Iodine value म्हणजे काय? ऑइलची आयोडीन व्हॅल्यू म्हणजे काय? किती ग्रॅम आयोडीन 100 ग्रॅम ऑफ ऑइलने कन्झ्युम केलं ती व्हॅल्यू म्हणजे आयोडीन व्हॅल्यू किंवा व्हॅल्यू ऑफ आयोडीन त्याला आपण म्हणतो. आयोडीन नंबर इज यूज टू डिटरमाइन द डिग्री ऑफ अनसॅच्युरेशन ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कार्बन डबल बॉन्ड इन ऑइल. डिग्री ऑफ किती कार्बन डबल बॉन्ड आहेत त्याच्यामध्ये ते फाइंड आउट करण्यासाठी देखील आयोडीन व्हॅल्यूचा काय होतो उपयोग होत असतो. हायर द आयोडीन व्हॅल्यू मोर द नंबर ऑफ डबल बॉन्ड्स. जेवढी कंपाऊंडची आयोडीन व्हॅल्यू जास्त असेल तेवढं त्याच्यामध्ये काय असतं डबल बॉन्डची संख्या जास्त असते. म्हणजे आयोडीन व्हॅल्यू इज युजफुल फॉर डिटर्मिनेशन ऑफ अनसॅच्युरेशन ऑर नंबर ऑफ डबल बॉन्ड प्रेझेंट इन द फॅटी ॲसिड्स किंवा ऑइल्समध्ये. Therefore, iodine value is greater than that of the fats. आयोडीन व्हॅल्यू काय असते ही फॅटपेक्षा जास्त असते. मोर दॅन जेवढे डबल बॉन्ड. बघा कंपाऊंड दिलेला आहे, याच्या कंपाऊंडमध्ये आयोडीन बरोबर रिॲक्ट केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे कंपाऊंड तयार झाला. म्हणजे ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये काय आहे, आता ऑइल सोल्युशन इज रिॲक्टेड विथ आयोडीन मोनोक्लोराइड सोल्युशन नोन ॲज अ वीज सोल्युशन टू डिटरमाइन द आयोडीन व्हॅल्यू. ऑइलला जे आहे ते काय केलं जातं वीज सोल्युशन बरोबर ट्रीट केलं जातं आयोडीन व्हॅल्यू डिटरमाइन करण्यासाठी. पुढचा पॉईंट आहे हायड्रोजिनेशन ऑफ ऑइल. हायड्रोजिनेशन ऑफ ऑइल जे आहे इज द प्रोसेस यूज्ड टू कन्वर्ट व्हेजिटेबल ऑइल इंटू सॉलिड फॅट. व्हेजिटेबल ऑइलचं सॉलिड फॅटमध्ये रूपांतर, व्हेजिटेबल ऑइल हा लिक्विड आहे त्याचं सॉलिड फॅटमध्ये रूपांतर करण्यासाठी हायड्रोजिनेशन केलं जातं. इन केमिकल रिॲक्शन बिटवीन द ऑइल अँड द हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ मेटल लाईक निकेल किंवा पॅलेडियम हे कॅटलिस्ट म्हणून वापरले जातात हाय टेम्परेचरला. इन दिस रिॲक्शन कार्बन डबल बॉन्ड प्रेझेंट इन फॅटी ॲसिड ऑफ ऑइल आर कन्व्हर्टेड इंटू द कार्बन सिंगल बॉन्ड. कार्बन डबल बॉन्ड प्रेझेंट असतील तर ते ऑइल असतात त्याचं रूपांतर हायड्रोजन अल्काइडमध्ये सिंगल बॉन्डमध्ये झालं आणि त्यामुळे आपल्याला फॅटी ॲसिड्सचे सॉलिड फॉर्ममध्ये मिळतात. त्यामुळे ॲज अ रिझल्ट ऑफ अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड कशामध्ये कन्वर्ट केले जातात सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्समध्ये कन्वर्शन केले जातात. त्यामुळे तो लिक्विड जो आहे ते कन्वर्टेड होतं सेमी सॉलिडमध्ये किंवा सॉलिड फॅटमध्ये कन्वर्ट केलं जातं. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज ए हार्डनिंग ऑफ ऑइल. हार्डनिंग ऑफ ऑइल म्हणजे काय मग unsaturated fatty acid is converted into the saturated fatty acids. That means the liquid is get converted into the semi-solid or fat and this process is called hardening of oil. याच्यामध्ये बघा इथे दिलेलं आहे मग अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड H2 बरोबर रिॲक्ट झालं हे सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड तयार झालं म्हणजे हार्डनिंग ऑफ द ऑइल झालं. हा पहिला जो कंपाऊंड होता हा होता लिक्विड, त्याचं सॅच्युरेशन झाल्यानंतर तो सॉलिड फॅटमध्ये त्याचं ऑइलचं रूपांतर फॅटमध्ये झालं. सो ऑइल क्वालिटी रिड्युसेस विथ द टाईम ड्यू टू द ऑक्सिडेशन ऑफ कार्बन डबल बॉन्ड. ऑइलची क्वालिटी रिड्यूस का होते तर कार्बन डबल बॉन्डचं ऑक्सिडेशन होतं आणि प्रेझेंट फॅटी ॲसिड्स ऑर ऑइल्स विच स्पॉईल द ऑइल व्हेरी क्विकली. त्यामुळे ऑइलचं स्पॉइलिंग होतं. ड्यू टू द हायड्रोजिनेशन प्रोसेस ऑक्सिडेशन ऑफ ऑइल इज प्रिव्हेंटेड. या हायड्रोजिनेशन प्रोसेसमध्ये जे काही ऑक्सिडेशन होणार आहे ते प्रिव्हेंट केलं जातं आणि आपल्याला जे आहे तो इम्प्रूव्ज द लाईफ अँड द फ्लेवर ऑफ द ऑइल हे काय केलं जातं इम्प्रूव्ह करता येतं. सेकंडली स्टोरेज ऑफ प्रॉडक्ट इज इजियर इन द सॉलिड फॉर्ममध्ये प्रॉडक्ट स्टोअर करणं सोपं असतं आणि त्यामुळे हायड्रोजिनेशन जे आहे कॉमनली यूज मेकिंग ऑफ मार्जिन इन विच सबस्टिट्यूट फॉर द बटर याच्यामध्ये साठी वापरलं. हायड्रोजिनेटेड ऑइल कॉमनली यूज्ड मेकिंग ऑफ मार्जिन 9 विच इज सबस्टिट्यूट ऑफ बटरचा सबस्टिट्यूट बनवण्यासाठी. हे ऑइल्समधलं हा पार्ट आपला झाला फॅटी ॲसिड्स. आता बघू पुढचा पार्ट जो आहे त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स लिपिडमधला वॅक्सेस आणि फॉस्फोलिपिड्स जो पुढचा पार्ट आहे. मग आपण पुढच्या लेक्चरमध्ये तो बघू. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी लेक्चर बघा. काही अडचणी आल्यास व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्ही मला विचारू शकतात शंका आणि
लेक्चर लाईक करा